सौर उर्जे संबंधान प्रकल्प चालीक लावपाचे काम राज्यात नेटान चालू आसा। पीएम मुफ्त बिजली येवजण आणि पीएम कुसुम येवजणे खाला केंद्र सरकार राज्य सरकाराच्या आदारान आर्थिक मदत दिता। तशेंच उत्तर आणि दक्षिण गोंयात दोनूय कडेन एक सोलार गांव करतले। तशी प्रक्रिया चालू आसा म्हण उत्तर गोंयचो खासदार श्रीपाद नाईक उलयला। RDX को खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार। सोलर सिटी पणजे कितपर्यंत आले? आता हे केलेलं काम शेपूट वाढत होता, काही नैसर्गिक अडचणी झाल्या, परंतु मग येणाऱ्या काही 5-6 महिने ते काम पूर्ण करतात। कसा असणार प्रोजेक्ट कसा असणार? सोलरचे प्रोजेक्ट आता आमच्या ज्या 2 स्कीम आहेत, एक आहे पीएम मुफ्त बिजली योजना जी आहे, त्याच्यातून प्रत्येक घराला आपण 3 kVA पर्यंत मदत करतो। त्याच्यातून त्यांना जो राज्य सरकार आणि केंद्र सरकार 1.5 लाखाची सबसिडी देतो, 2 लाखाच्या आत तो प्रोजेक्ट पूर्ण होतो। आणि असे जवळ आतापर्यंत मला वाटतं 1000च्या जवळ आम्ही पोहोचत आहोत। लोक गोव्यात 1000 लोकांनी रजिस्ट्रेशन केलं आहे, कम्प्लीट झालेले प्रोजेक्ट आहेत। आणि ही जी संख्या वाढवण्याचं काम आम्ही करतो की सोलर एनर्जी जर जनरेट झाली तर आपल्याला लोड इथं मेन पॉवरचा लोड कमी होणार आहे आणि त्यामुळे ही स्कीम आपण देतो आणि लोक त्याला प्रतिसाद देतात। काही कारणामुळे ते 1-1.5 वर्ष अडून पडली होती, तो मी प्रश्न दिल्लीला सोडवला। दुसरी जी आहे ती पीएम कुसुम योजना, ही जी पीएम कुसुम योजना जी आहे ती शेतकऱ्यांसाठी पंप असे जवळजवळ गोव्यात पण त्याची रजिस्ट्रेशन आता होत आहे की त्यांना जवळजवळ 70% सबसिडी, म्हणजे त्यांना रात्रीची पंपिंग वॉटर पंपिंगसाठी वीज मिळत होती। आता तर सोलर जर पॅनल बसवलं तर दिवसभर ते 12 तासही पाणी शेताला दिवसा देऊ शकतात। ही एक मोठा प्रॉब्लेम नंतर सॉल्व्ह झालेला आहे। त्यामुळे असे 2 प्रोजेक्ट आता चालवले आहेत। गोव्यात आपण मोठे प्रोजेक्ट यावे असाही आमचा प्रयत्न आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून पणजी त्यांनी स्मार्ट सोलर सिटी म्हणून घेतली होती, ते सोलर स्मार्ट सिटीच्या अंतर्गत असेल। आपली जी योजना आहे की प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये एक सोलर विलेज करण्याचा आपला जो प्रोजेक्ट आहे तो आपण चालू आहे। कुठचा गाव योग्य आहे, कोणी किती हे केलं आहे, अशा पद्धतीने आपण दोन्ही जिल्ह्यामध्ये एक गाव आपण सोलर करणार आहोत, याची प्रक्रिया चालू आहे।